नमस्कार, स्वागत आहे आपल्या अन्नपूर्णा रेसिपीजवर। आज आपण उडदाच्या डाळीचे भजे बनवलेले आहे आणि त्याच्यात तांदूळ टाकलेले, तांदळामुळे भजे असे कुरकुरीत आलेले छान चटपटीत भजे बनवण्यासाठी आपण 2 तास पांढरी उडद डाळ भिजवून ठेवली। ती बा अशी मऊ भिजवलेली आहे। तांदूळ पण भिजवून ठेवले। लसूण, कढीपत्ता आणि मिरची 2 प्रकारची घेतली, ही जाड आणि ही बारीक, म्हणजे मग दोघं प्रकारच्या मिरच्या असल्या तर मग तिखट चव छान येते। आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया। त्यासाठी सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलं। डाळ आपण 1 वाटी जर डाळ घेतली तर अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे, ह्या प्रमाणात घेतलं आहे। चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि आता हे सर्व मिश्रण थोडं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यातनं चांगलं बारीक करून घेतलं। हे पहा, छान बारीक झालेलं आहे मिश्रण, आपलं एकदम मऊसूत झालेलं आहे। याला एका भांड्यात काढून घेतलं आणि त्याला 10 मिनिटासाठी झाकून दिलं। 10 मिनिटात ते मुरतं तोपर्यंत आपण इकडे गॅसवर कढईत तेल गरम ठेवलं आहे आणि तेल छान गरम झालं। त्याच्यात आपण मसाले पापड करण्यासाठी नागलीचे पापड तळून घेतले। हे पहा, तेल चांगलं गरम असलं तर पापड असा छान फुलून येतो। हॉटेलमध्ये हाच पापड, मसाले पापड 25 रुपयाला 30 रुपयाला मिळतो। घरी आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा मसाला पापड बनवू शकतो। त्याच्यावर चाट मसाला, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर टाकून आपले पापड तळून झाले। इकडे 10 मिनिटंही झाले। हे मिश्रण चांगलं उरून गेलेलं आहे। आता छोटे छोटे गोळे करून आपण याचे भजे तळून घेतले। तेल छान गरम झालेलं आहे। गॅस बंद करून दिला आता आणि असे भजे टाकले। वेगवेगळे लांब लांब टाकायचे, म्हणजे मग ते एकमेकांना चिकटत नाही। आणि पूर्ण कढई भरून भजे टाकले। जिथं जिथं जागा रिकामी असेल तिथं तिथं टाकायचे। सगळे भजे असे बबल्स येईपर्यंत, जोपर्यंत बबल्स येणं थांबत नाही तोपर्यंत एक बाजू चांगली तळून घ्यायची। आता बबल्स आपले कमी व्हायला आलेले आहेत, म्हणजे एक बाजू आपली चांगली तळली गेलेली आहे। आणि हे बबल्स कमी झाल्यावर आता आपण दुसरी बाजू तळण्यासाठी बाजू परतवून घेतली। हे पहा, भज्यांना छान लालसर सोनेरी कलर आलेला आहे आणि कुरकुरीत तळले गेलेले आहेत। छान आपले हे भजे, कुरकुरीत भजे तयार झालेले आहेत। हे पहा, छान मस्तपैकी अगदी पोकळ भजे आलेले आहेत। हे पहा, अगदी जाळीदार कुरकुरीत आपले भजे तयार झालेले आहेत। आणि आता आपला मसाला पापड आपण कांदा, चाट मसाला, चटणी, मीठ टाकून तो पण तयार केला आहे। असा चटपटीत मसाला पापड आणि उडदाचे भजे, असे पौष्टिक उडदाचे भजे तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून बघा। लहान मुलांना तसा चटपटीत नाश्ता खूप आवडतो। नाश्त्यासाठी घाईगर्दीत करायला सुद्धा हा पदार्थ खूप छान आहे। तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून बघा। तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून आभार। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील। थँक्यू आणि अगदी मनपूर्वक धन्यवाद।